जन्म जन्माचे पाप दूर करा, संयमींद्र गुरुले चरण धरा, चरण धरा। संयमींद्र गुरुले चरण धरा, संयमींद्र गुरुले चरण धरा, जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा। संयमींद्र गुरुले, संयमींद्र गुरुले चरण धरा, जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा। वाट छोड़ा, वाट छोड़ा, वाट छोड़ा। मोबाइल रुपये महाराज की जय।
होगी बोली हम लेकिन 4 घंटा में रोड ब्लॉक कर समय ओम हिरण्य रूप हिरण्य संग्रह बैग ओम दीर्घतमामतेयो जो जुर्वांगशमेयुगे महावर्तैः हीनां ब्रह्मा भवति सारथिः दीन गुरुभाग्य
श्री वेदव्यासमूर्ति प्रियतामृतो भवतु तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु। ब्राह्मणेभ्यः दक्षिणा प्रदानं करिष्ये। सर्वस्याप्ते सर्वसिद्धे सर्वदेवते नामधुर्यते स्वस्ति मंत्रार्थ श्री हरिगुरु प्रसाद सिद्धिरस्तु। ब्रह्मांदा गुरु साक्षात् महाराज की काशी मठाधीश की बोलो श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गोकर्ण मठाधीश की। तसेच श्री लक्ष्मीनारायण महामाया तसेच आमचे पंचिष्ट देवतांक सगळ्यांक साष्टांग नमस्कार करता। तसेच काशीमठ स्वाम्याचे आराध्य दैवत व्यास रघुपती देवाक नमन करता। आमचे गोकर्ण पर्तकाळ जीवोत्तम मठाधीश चे आराध्य दैवत श्री रामदेव वीर विठ्ठलाक नमन करता। काशीमठ मठाधीश संयमेंद्र तीर्थ स्वामी महाराजांक चरण कमलांक वंदन करता। तसेच गोकर्ण पर्तकाळ जीवोत्तम मठाधीश श्री विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक चरणांक कमलांक वंदन करून हांव दोन्ही स्वामी महाराजांच्या आज्ञेन दोन शब्द उलोवपाचे प्रयत्न करता। हो एक दुग्ध शर्करा योग आसा। दोन्ही स्वामी महाराज वैष्णव पिठाचे आज पहिल्यांदा आमच्या देवळान मेळटा हे आमचे भाग्य आसा। दोन्ही स्वामी महाराजांचे कृतज्ञता व्यक्त करता की तांच्यांनी हांगा येवन आमकां आशीर्वाद दिलो। म्हाका याद जाता 1992 सालांत जेन्ना म्हज्या आज्याच्या अध्यक्षा खाली उल्टेचंडी जाल्ली तेन्ना सुनींद्र तीर्थ स्वामीजी हांगा आयिल्ले आनी चारूय स्वामी तेन्ना हांगा पाविल्ले। तशेंच संयमेंद्र तीर्थ स्वामी हांगा 2013 सालांत आयले तेन्नाय विद्याधीराज तीर्थ स्वामी आनी संयमेंद्र तीर्थ स्वामी हांगा बरोबर मेळिल्ले। तेन्नाय गवळे मठाधीश आशिल्ले आनी चित्रापूर मठाधीश आशिल्ले। हे प्रत्येक व्हडल्या व्हडल्या कार्याक हांगा देवीच्या सायबिणीच्या कृपेन आनी लक्ष्मीनारायण कृपेन चारूय मठाधीश आमी हांगा पाविल्ले आसा। ह्याय भांगरा मामाच्या महोत्सवाक 8 तारखेक गवळे मठाधीश येवन गेले, 11 तारखेक चित्रापूर मठाधीश येवन गेले आनी आज 20 तारखेक हो एकदम बरो महापर्वणीचो योग म्हणून येता। ही दोनूय आमचे स्वामी हांगा आज उपस्थित आसा। हांव तुमचो जास्त वेळ घेना, अशेंच देवा लागीं मागता आमकां सगळ्या पिठाचो असोच आशिर्वाद आसूं आनी नम्रायेचे मागणे करता काशी मठाधीशा कडेन की तांच्यांनी दोन आमकां आशिर्वाचन करचें आनी तृप्त करचें। मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम सेवकी पुत्र मंगलम गरुड़ध्वज श्री राम हनुमत सेवक श्री कृष्णम भीमसेवकम श्री व्यासम श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे ब्रह्मांताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रेयःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्री गुरुभ्यो नमः। ऐचे दिवसो एक भांगराच्या अक्षरान बरोवन दवरता एक व्हड दिवस म्हणून उभय संस्थान आणि थंय जाताच पळय भांगरा मामा आयले महोत्सवांतूची एक गोल्डन मोमेंट जाता एक दोन
मठाचे दोन संस्थानाचे वैष्णव पीठाधिपती हांगा आजी विराजित जावन गेलो सर्व लोकांक हांगा आशीर्वाद कडत आसाची ह्या पळोवचे भाग्य सर्व लोकांक मेळना तसं भाग्य तुमकां मेळ्ळें का इदू भाग्य वय्या म्हणून तांच्यानी सत्य त्यानेची आताची आशीर्वचनान सांगिल्ले की आमगेले गुरु आणि प्रस्तुत पीठाधिपती तांगेले गुरु 1992 11 ऑक्टोबर पुनवे दिवस आश्विन पौर्णिमा दिवसू प्रिय गुरुवर्य स्वाम्याल हांगा मोक्काम आशिल्तना श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्याल वैद्यचे हांगा आगमन जाले आणि 30 वर्ष पहिले उभय पीठाधिपतीन भांगराम मामायाचे दर्शन घेतले आज ही 30 वर्षानंतर त्यांचीच एक सौभाग्य आज हांगा परत रिपीट केलं त्यांनाही सांगताची हिस्ट्री रिपीट्स म्हणून आज हिस्ट्री रिपीट जाल्ला आसा त्यानेची जी एक देवाल बद्दल गुरुल बद्दल कितलेक श्रद्धा उरका कितलेक विश्वास उरका असेल एक संदर्भान तू सांगत असेल एक अवकाश मिळला आम्ही देवाल उत्सव किती का उत्सुते हर्षम इत्येव उत्सवः परिकीर्तितः म्हणून सांगितलं असं उत्सव शब्दाचे व्याख्यान करताना उत्सुते हर्षम उत्सुते हर्ष उपकून घेऊन येता उपकून घेऊन खंयच्या उत्सव हर्ष येता ताका उत्सव हा म्हणून सांगितलं उत्सुते हर्षम इत्येव उत्सवः परिकीर्तितः बाकी कचे दुःख असताना हर्ष उठकून येत या ना दुःख असताना हर्ष याय ना उत्सव असताना मात्र हर्ष येतात आणि आज ही तसं महोत्सव हांगा घडटा आसा पळया चारही ठिकाणी एक हर्षोल्लास असा सर्व लोकांच्या तोंडात एक हास असा दोन मठाचे स्वामी हांगा भेट जाता आसाची म्हणजे एक हास ते एक उत्साह निज जावन उत्सव म्हळ्यार आयचेच उत्सव म्हळ्यार आजीचे एक व्हड उत्सव जाता आसा त्या दिवशी मस्त विश्वास दवरून घेऊ काम आताचे आम्ही थोडे वेळ पहिले बद्दल आम्ही व्याख्यान करत आशिल्ले त्याची तुमगेल्या तराक परत कंटिन्यू करचे जाता आमकां कष्ट येतना आम्ही कसं करता की म्हळ्यार देवाचेर आरोप करचे चाल करता हांव तुका इतले वर्ष पूजन केले दिवसा तुका नित्य अभिषेक केले दिवसा तुका नित्य स्तोत्र पाठ केले नित्या तुगेला अर्चन केले नित्या तुका प्रदक्षिण घाले किंतु म्हाका तुवें अशी कष्ट दिले म्हणून आमी गेलो पंता मनुष्य बुद्धीन आमी देवाचेर आरोप करतात हे सहज मनुष्य बुद्धी कित्याक की म्हळ्यार ताक जावंक आशिल्लें कार्य जालना ताक कशी कार्य जावका तें कार्य जालना तागेलें कार्य केन्ना जालना तेन्ना तो ब्लेम करत बसता अशीच एक संदर्भ येता एकलो आडू देवस्थानान तू स्वच्छतानी करचे वावराडे म्हणटाचे क्लिनिंगानी करचे एकलो मनुष्य उरता आडू उरता तागेलें काम कशें की म्हळ्यार तुझा क्लिनिंग करचे देवस्थाना येद्रा जगली केली ना अग्रशाल केली ते क्लीन करचे ताण मस्त कष्ट काडता ताण दिवसा जोड काम म्हळ्यार तितलें काम केल्यार मात्र ताका कसं तरी एक मेळटा ते देवस्थानाचे अर्चक कोण भक्तगण आयिल्ली उरताची तांणी कसं दिताची तांतूं थोडे पोश ताका दिता आशिल्ले दिवसाच हेची रुटीन सेम दिवसा हांगान्याल पुसका ते हे करता ते करून गेलो ताका मस्त हे जालें एक दिवस तो देवाचेर हे केलें तुगे जीवन बरें पडलें कित्याक की म्हळ्यार देव गर्भगुडांत आराम बशिल्लो आसा ताका कशें ना आराम बशिल्लो उरता उठलो घेवन पूजन करताची नैवेद्य करताची नित्य अभिषेक करताची हो मात्र पुसील बसता कष्ट हाके न्ही देव आराम बशिल्लो आसा ताका सांगता देवाक तूं पळय आराम बशिल्लो आसा तुका पूजन तुकाची हांव हांगा कश्ट घेता आसा तुगे जीवन बरें म्हागे जीवन बरें न्ही म्हणटा तुगे जीवन म्हाका एक दिवस मेळटा म्हणटा कडेरी त्या मुर्तींतल्यान एक शब्द येता मागे जीवन वेके कष्टाचे हां तुगे तशी नाही म्हाका मस्त लोक आले मस्त लोक म्हाका विचारताची मस्त दुःख सांगताची हे सांगताची तूं आयकून घेवका म्हाका आणि ते आयकून घेवन त्या रितीर हांवें व्यवस्था करका मागे जीवन ससार सुलभ म्हूण लेख नाका तुगेल कशें
आराम बसून उरतो तू हांव वयते बसयत एक दिवस आराम भितर बसया बा तितले न्ही कार्य ना मस्त सा जागृत आहे तशी उरलें नाका म्हणटा म्हाका एक दिवस चान्स दी म्हाका एक चान्स दी तुगेल जाग्यार हांव उरून हें करता तुगेल सुलभ आसा तू मागेल जाग्यार यो हांव तुगेल जाग्यार वता हांव सांगता जायत तू मागेल स्थानार येव येता हांव तुगेल स्थानार वता एक दिवसाक येता ओके तुगेल विषय कसा आसा फुलफील कर बट एक कंडिशन देव सांगता एक कंडिशन कोणेही लोक आयले कसने तुगेले मागले तू कसने रिस्पॉन्स करनाशी उरता शांत उरका तू पेशंटले आयकू का कसन जाता पळोव का किंतु कसने रिएक्शन करचे ना नो एक्शन ना रिएक्शन कसने करचे ना खाली पळोव का नुत उरका हे करता जाल्यार मात्र तू थांबोवका शिकोवन दिता म्हणटा ते कसने नुत बसता आनी आराम जाता म्हणटा जालें पोजिशन चेंज जालें तो थंय देवाच्या स्थानार भितर वता आनी हो देव भायर येता कडेर कसन जाता की म्हळ्यार देव तागेले त्या मनशाक कसन नित्याच काम आशिल्लें ते देव उठूचे वेवस्था करून गेलो तो भायर वता देव भायर गेले नंतर भितर तो मनुष्य गेलो उरता मनुष्य गेलो पुढे पयलीं एकलो भक्त येता व्हड बिझनेसमॅन ताका नवीन बिझनेस करचो उरता नवीन बिझनेस करता म्हळ्यार कितें रे तो देवस्थानाक आयलो उरता देवस्थानाक आयले नंतर तो हणकवलो तो म्हळ्यार बेंड जाताना तागेले खिशांतल्यान पर्स सकयल पड तागेले खिशांतल्यान पर्स सकयल पड उपरांत ताका कळना ते बिझनेसमॅनाक व्यक्ती कळना ताणें प्रार्थना केल्या नवीन बिझनेस चाल करता आसा तुगेलो अनुग्रह जावं का आनी म्हाका लाभांश प्राप्त जावं का म्हणून तो देवाले प्रार्थना करता म्हळ्यार जो मनुष्य भितर उरता तागेले प्रार्थना करता त्या व्यक्तीन म्हळ्यार मनुष्याल्या देवाल स्थानार राबिल्ल्या त्या व्यक्तीन पर्स पडले पळयता थोडे वेळान एकलो गरीब व्यक्ती येता भितर गरीब व्यक्ती येवन गेलो देवाले की म्हळ्यार देवाल स्थानार आशिल्ल्या त्या मनशाले कसं प्रार्थना करता म्हळ्यार मस्त कश्ट आसा मागीर आवयक आरोग्य समना चौडूमाक शिक्षण करता तसं मागीर आर्थीक परिस्थिती ना नाना रितीच्या उठूची कसकसान आसा उठूची दुःख देवालेक सांगलें म्हाका थोडे पयशे मेळ्ळ्यार त्या पयशान एक आरोग्य आवेल आरोग्य एक सुस्थितीन करून घेवन चौडूमाक कसं एक शिक्षण दिवचें जाता आशिल्लें म्हणटाना ते वताना ते पर्स ताका मेळटा त्या पर्स ताका मेळटना भितर बशिल्ल्या त्या मनशाक कळ्ळें हे आगेल पर्स न्ही ते बिझनेसमॅनान पर्स आनी तो कोण गरीब व्यक्ती उरता तो कसं लेखता हांव देवा प्रार्थना केले पटणे देव संतोष जावन म्हाका पर्स दिवन म्हाका पयशे मेळ म्हणटा थंय भितर बशिल्लो मनुष्य सांगता तुका हांव अनुग्रह केलो ना तूं चोरी करता आसा हांव तुका अनुग्रह केलो ना हांव तुका ते पयशे काडून दिले ना तूं चोरी करता आसा बट कंडिशन सांगिल्ली न्हू तो पळयलें ताणें बट सांगचें गेलें ना थोडे वेळ जाता तो पर्स घेवन घेवन वता कडेरी आनीकलो येता तो शिपारी हडकू उरतली त्या हडकाचे मर्चंट नेवी म्हणटात तांगेल काम कसं नाही 15 दिवस म्हयने फाटल्यान तांणी भायर उरता तांणी दोणींतू समुद्रांतू तांगेले प्रयाण तांगेले खाण जेवण तांचू उरता मर्चंट नेवी तो थंय आयलो उरता ताका त्या दिवस ते समुद्र यान करचो उरता म्हळ्यार दोणीर बसून गेलो मर्चंट नेवी वरचो उरता तातूंत तो देवाले अनुग्रह करून घेवन तांगेले प्रयाण आरंभ करता म्हणून गेलतना तो बिझनेसमॅन आशिल्लो पळय तो बिझनेसमॅन पोलिसाक घेवन घेवन येता पोलिसाक घेवन येवन हांव हांगा येवन गेले नंतर नेक्स्ट व्यक्ती आयलो होचीची हाणें मागीर पर्स चोरी केल्या म्हणून गेलो ताचेर आरोप घालता त्या मर्चंट नेवीचेर आरोप घालता मर्चंट नेवी सांगता हांव कसं नाही तुगेलो वॉलेट पयशे कशें हांव चोरी केले ना म्हणून सांगता कोण आयकता तो बिझनेसमॅन पोलिसाक घेवन घेवन आयला पोलिसान हातार धरल्याक तांदूळ व्हरतना कडेरी देवाक कळ्ळें भितर बसून त्या मनशाक कळ्ळें की हाण चोरी केल्ली त्या गरीब व्यक्तीन चोरी केल्ले किंतु कशें शिक्षेचा हक्क मेळटा आसा आतां तातोडसून घेताना मागे लेकराक असल अन्याय पळोवचें जाता ना म्हणून आतां हो उलयलो हाण कशें सांगितलें म्हळ्यार हाण चोरी केलें ना त्या मुर्तींतल्यान एक शब्द आयले
शब्द आयलो कोण कसं शब्द की म्हळ्यार हाणे चोरी केली ना हाजे पयले एक गरीब व्यक्ती आयलो ताणे चोरी केल्ले म्हणून सांगता. आता मूर्ती तुला स्पष्ट देवान केलं हे केलंय पोलीस वगैरे ऐकता बिझनेसमॅन वगैरे ऐकता देव सांगताच नाही. देव सांगता समोर कडेन ताण कसं केलंय ते मर्चंट नेवीक सोडले आणि पोलिसांना त्या गरीब व्यक्तीक अरेस्ट केले. अरेस्ट करून जाले हे तिन्ही संगती जाले सांजेरी देव येता टाइम क्लोज जाला एक दिवसात त्या मिसेल बाबा टाइम क्लोज जाता देव येता परतून गडबडुडे हे करताना हो आता पोच्चान घेता हो मनुष्य देवस्थानार बिलो पोच्चून घेता पळय हांव अन्याय जायनाशी हांव माझे रक्षण केले म्हणटा कसन केलें हे तूं संगती सांगता अशी जाल्या तशी जाल्या हांव अशी केल्या म्हणून देव सांगता तूं मस्त चुकी केल्या तूं मस्त चूक केल्या म्हणटा. कसं म्हणून विचारतना तो बिझनेसमॅन कोणाय उरता ताणें मस्त पापकर्म करून घेवन ताणें पयशे जोडिल्लो उरता. ताणें मस्त पापकर्म करून घेवन पयशे जोडिल्लो उरता आनी ते पयशे जोडिल्ले तो वॉलेट पडिल्ले तेन्ना ते ताणें मस्त पापकर्म केलें किंतु ताणें त्या वॉलेटांतलो पयशांचो वापर ते गरीब व्यक्तीन केली नाशिल्ले आसतरी तागे अवसूल आरोग्य बरें जाता आशिल्लें 14मा शिक्षण करता आशिल्लें मगले तागेले ते जोडील पयशांना एक बरें कार्य जाता आशिल्लें. ते बरें कार्य जाल्लें आशिल्लें त्या बिझनेसमॅनाक पाप कमी जाता आशिल्लें. तूं कशें केलें तूं तशी करचें दिना ताका अरेस्ट जावं तशें केलें. आनी ते कोण मर्चंट नेवी आशिल्लो त्या मर्चंट नेवीक अरेस्ट करता आशिल्लो पोलीस. तूं कशें केलें ते अरेस्ट जायनाशी तूं कोण गरीब व्यक्ती ताका अरेस्ट करेसी आनी मर्चंट नेवीक सोडय किंतु तो आत गेल्लो आनी शाश्वत याना कित्याक की म्हळ्यार आतां मुखावेल्या समुद्रयानान तूं व्हड एक लाट येवन गेलो तागे जीव थंय वता. जर तूं नुत बशिल्लो आशिल्लो आसल्यार तो जेला वता आशिल्लो जेला गेलेलो आसल्यार ताका थोडे जीवन एक्स्ट्रा मेळटा आशिल्लें. तुवें बरें काम करचें तूं अनर्थ केलें तेन्ना ते देवस्थानार बशिल्ले व्यक्ती कळ्ळें हांव कसं नासल्यार येद्रा कसं जाता आसा त्या मात्र पळोवचें जाता किंतु देव मुखार कसं जाता आसा पळोवंक गेलो आत्मरक्षण करता. त्या मर्चंट नेवीक मुखार मरण आसा किंतु आत ताका अपवाद येवन गेलो अरेस्ट जाल्ले आसल्यार त्या 15 दीस तो जेलांत आशिल्लो आसल्यार ताका मरण येनाशिल्लें किंतु तुवें उलोवन गेलो ताका तो फ्री सोडला जेन्ना तो समुद्रयाना गेलो आतां तागेलें मरण जालें आनी तुवें गरीब व्यक्तीले तागेले आवेग म्हळ्यार आरोग्याच्या बद्दल समस्या आशिल्ली आतां तो जेलांत वचून बसलो बिझनेसमॅन आनी पाप करत बसलो. म्हळ्यार तुवें सांगलें न्ही देवाले आराम बसता देव नित्य अभिषेक जाता तुका नित्य नैवेद्य जाता आराम बसता म्हणून देवाक हें उठून पळोवंक पडटा. देवाक मुखारचें भविश्य उठूबच आसा आमकां कसन जाता कितें जाता कसन रीती येता कसन संदर्भ येता हें उठूची कोणाक गोत आसा भितर बशिल्ले देवाक मात्र गोत आसा. आमी लेखले आराम मूर्ती आराम बसला नित्य अभिषेक करून घेता कसं हें काम ना म्हणून हें काम करता. हें काम आमकां करचें जाता हें आमकां करचें साध्य ना असेल काम करचें साध्य ना. एकमेव करता म्हळ्यार तो देव मात हेतून खंयचेय संदर्भार आमकां कसलें कश्ट उरो सूख उरो आमी केन्नाय देवाचेर विश्वास मात्र कमी जायना अशें पळोवंक दवरता. आनी देव कशें करता ते जावं चुटू बऱ्याकच. आज पळया 2 स्वाम्याक हांगा आगमन जावचेशी त्या देवानच दिलें तेतून जावं चुटू बऱ्याक न्ही हे उठूची देवान करची लिला तेतून कृष्ण लिला राम लिला आनी म्हणजे कितें ते उठू देवान करचें लिला आमगेर हातांत ना. एक मात्र तुमी लक्ष हाडना केन्ना आमी सांगिल तशी आमकां जावकाशी तशी जायना आमगेर तुमकां केन्ना कळटा तेन्ना तुमी लक्ष हाडना. उठो हाका देवूची प्रेरक म्हणून तेन्ना तुमी लक्ष हाडना. आमी लेखतात आनी 5 निमिषां भितर म्हाका चॅक येता म्हणून चॅक येना चॅक बाउन्स जाता तेन्ना तुमी लक्ष हाडना. हांव लेखील तशी जायना ताका कशी मना आसा तशी जाता हांव लक्ष मात्र जाता म्हणून येनो तूं करतालो कळवितालो तो देव आसा म्हणून एक तुमी केन्नाय आलोचन करता. तेतून देव आनी आज गुरू हांगा एक समागमन जाल्लो आसा अनेक भावीक लोक भक्तगण आज हांगा आयिल्ले आसा. देव सगळ्यांक बरो घडोवो तुमच्या जिवनांत तुमच्या कुटुंबांत तुमच्या उद्योग वेवहारांत नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत उरो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आम्ही आशीर्वाद भाषणाचे मंगल करीता श्री कृष्णार्पण देवाल तशीची आमच्या स्वाम्यान स्मरण करतच
आम्हाला सर्वांची प्रीतीनं आशीर्वाद देतात. आमचे समाज भाग्यवंत समाज कारण काय आमचे जैन मायंची तशी लेण्याचे इष्टदेव कुलदेव एक धर्मपीठ सांगतात कसं नाही कुलदेव मला रे आसू इष्टदेव मला रे बापूसू हे दाखवून तुमचे स्थान गुरुपीठ इत्या भाग्यवंतम सर्व कारण इत्या आमची कसरगीची जन्म आमचेण या कसने शोधून आमचे इष्टदेव खंयची जावंगा शोधून वचुकानाका कुलदेव ते शोधून वचुकानाका धर्मपीठ शोधून वचुकामुना आमचे जनास येते नियस तद्वी कुलदेव मेलारी श्रेष्ठम संताती आमगे पुढे मात्र सिद्धांत तुमची पुढे आमगे गोरा इष्टदेव गेलेली ये कुलदेव जाम नसिल्लो मेलारी आमगे संप्रदाय आमगो शाक्त संप्रदाय वैष्णव संप्रदाय स्मार्त संप्रदाय गणपति संप्रदाय असिलो आमगे धर्मशास्त्र सनातन धर्मो तद्वाणी गेले सौरमान ते सिद्धांत आमगेला दिसना तशी अंगा सर्वेस अंगाय विशेष जाम कुलदेव जो कुलदेव का शिष्ट देव कश जालो कसं की आमगे भाग्यवंत परशुराम आमका कसं की गोमंतकार आपण आलो देवा आणि का आमका द्रोह केला ते परशुरामान कोण दशावतारांचो गोड श्रेष्ठ परमात्मा परशुराम ब्राह्मण क्षत्रिय दुष्ट क्षत्रियांना मारला बुरा क्षत्रिय मारने जाणे दुष्ट कोण के सत्ता मात्र शिष्टांग मारने जाणे शिष्टा मारला गेले रघुवंश ना दुष्ट कोण असके मारलो तसो तो परशुराम 21 पंत सर्वे भूलोकात प्रदक्षिण कर दुष्टा मारलो धर्म संरक्षण केलो तसं तर परशुरामान आमचं कसं की तर भू सृष्टी केली काही आणि एक ब्राह्मणांना दान देऊन का त्याची गौड देशात असेल आमका आपण दान दिले अशी दान मात्र काय तुम्ही आराधने कोरकार आहे या ब्राह्मणा जन्म सार्थक जब केदाना ब्राह्मणा नहीं मनुष्यान केदान की देवता आराधना जाता तमिळ मात्र संपूर्ण जमचे आपोलो तंग दशकोत्री ब्राह्मणा का कोणाला मनस पुराणा आपण कुलदेव दिले की ये आराधन करा नाराधन कितलकेच मागे कसं के मध्वाचार्य गोमंत काय जाणी लगे सिद्धांत अमुरा स्मार्ट तसे नाही काय कसं नाही ना त्या सांगे जुग जाता ते शंकराचार्य गेल्यानंतर पुढे जैन सिद्धांत असेल बौद्धिस्ट असेल ते पुरा बौद्धिस्ट असेल म्हणतात आम्ही मारलं बट म्हणस तांकांनी कोणाक मिळाली स्मारतांक अद्वैती सांगचे असं बाटे एकदेशीना भाट भट शंकराचार्यांमद कसं कुमार भट अनसके तंतून एक सिद्धांत कल्याण आहे मीमांसा सिद्धांत
आम्ही स्पष्टता खंडन करतात मात्र भाटे कदेशिना तुम्हाला भेटू ताण आमचा आम्ही सांगतात आश्विलायन ग्रहसूत्र आम्ही गौडसार ब्राह्मण पुरा ऋग्वेदात एक सूत्र कशी कर्माण गोरका षोडश कर्म आश्विलायन तक एक भाष्य बरेल ते बाटा शांकर विजयादू येतात आणि कच्चादू नाही कुमारला भट्टू बौद्ध सिद्धांत शिकेल के कसं तत्वास त्या शिकून त्या जोगी बुद्धान सांगेल अर्थ अनर्थ झाले की नाही कशी जिनान सांगेल अर्थ की अर्थ जिनाचार्यान कसं गिरशबदेवान सांगेल एक अर्थ अनर्थ लेकून सांगेल अर्थ केलं तशी बहुधा बुद्धाने जगत कसं की अर्थ सांगेल अनर्थ लेकून सिद्धांत प्रचार ते सिद्धांत आपल्या कसल्या शिकून दुसऱ्या खंडन करता बौद्ध तुम्हाला करता म्हणजे कळता आपल्या चूक केल्या मागीर तो कसं करता म्हणजे तुस्सु करता प्रयागराज तुस्सु करता आका प्रायश्चित जावन ते तुस्सान प्रवेश करता अनुजलाय देहात पूजलाय तर ती तमिळ शंकराचार्य ते मगर वाद विज्ञान गोरचना विज्ञान त्यागेला विज्ञान शिष्य काश्मीर मंडन मिश्रो तागेल वच तेदुगोल दुकुलोच मध्वाचार्य गेले सांगता तागेले अनुभाष्या कित प्रवाहतः नित्यानि सर्वाणि मतानि सर्वमतै प्रवाहतः नित्य पडे नाही त्याचार्यानी येऊन ते उद्गास करचे वेगळचे तसे मध्वाचार्य गेले द्वैत सिद्धांत ते सिद्धांत परिपालन करू शकते काय अंगे गोमंतका आमगे मालगड्यान भारी चंद्र तांदू ये तो हे काही बा त्यांचे आणि का तर जेवण जल घेंगे शंकर एक ब्राह्मण गौडसार ब्राह्मण तो आणि ते येईल का तुझे जेवले तू केल्या तुझे भू जाव्या तू गेलाय शक्ती पोटाची जीर्ण शक्ती एक करतो कुसन आहे आता तू मागे दे अंडी आम जेवता जायत जेवण झालं मागीर ती दिवचे केले केरला नंदुरबार गोया म्हणता ओडवाड केरला नंदुरबार आहे म्हणते तका ओडवाड केला ना काय इतर मिल गए सैशी केला गए एक दोन नाही सैशी केला काम जम जाने का रोज अक्का कोळवल पुरजन दिलेल्या आणि काय दिन नंतर काय महत्वाचे सांगते काय हे प्रपंच जीवन सुरू असेल शक्ती माग कसं आणि काय तू केली सैशी केलाय तू प्रेश करतस नारायण पंडिताच्या तसे आम्ही त्या सिद्धांत त्याने आमका विष्णू सर्वोत्तम दिलो पुढे आम्ही असे ने आम्ही आता महाराजा नारायण यस ती कोण मोहिनी ते शिलामूर्ती असं कसली शाळीग्राम तेव्हा मी स्मार्त असेल गेल्या ते शस्त असेल ना असो आम्ही गेले तशी आम्ही मात्र सिद्धांत घेतो जल आम्ही मागीर कुळ देव गेलो पळय आमकां सोदून चुका नाका जन्म आमचेडच आवसू शुरवेक आवसू हजर डाक मागीर बापूस मागीर बापूस यदि आचर डाक केतना आई कोणाल वचे शरण आवसुरी आजर तो खेळ लागता या ध्यान खेळ येता नाले ते करता चिकोली करता तर राष्ट्रीय थोडा मोबाईल आणखी असं खेळ येता चिकोल जातांगा बापसूल होता चरडो बापूस ती सांगता यानी चिकोल मागे चालेल बस असू वाचन आप सिद्ध करता तो चिकोल सर वे घेऊन तिगे आंगार घेता
आणि त्याच्या नाणेदा नाणोनु आणि सोडता तशी आमका आवसू कुलदेवला आवसू तशी कुलदेव कोण महामाया आज आम्ही अंगेत शिनिक प्रोग्राम ना गळून तुका आमका विनंती करचून केली हांगा मंगळूर रावता सूचना सुरेश नायक ते दुसर गडजी जायत मागीर उलोवया म्हणून पेटयले मागीर काल सकाळी स्वामी हेमका श्रीकांत अरे मागीर ताणें आमकां गोत्ता आमी स्थाना वतास इकडे गड्डे तोरा बिलेत रे बच्ची नी मुगीन ना स्वामी ते ट्रस्टी सत्तस गोपिंगड काम ना रे निमीन आमी ना स्वामी स्वाम्यान हें गायची मागीर कोणाक दुःख जागून खुश ना आमगे स्वाम्यांनी सुरवेक सांगीत आमगे समाज लरी आमगे चेडूआ म्हणकीची ताका केदनाय रितीन पळोवंक गा चूक करता ती चेडू चूक करना खंडीत करता चूक करना तें चेडू वचयले जाल्यार चूक केल्यार श्रम करचे आवसूल व्हड एक चूक तशी आमच्या समाजाक आमकां सांगले येता त्याला उलयता ती आमकां सांगना ती कित्याक स्वामी आमगे स्वामी कशे उलयताले घुमडान घुमडान उलयताले आमी डायरेक्ट उलयतात तुला व्यत्यास कित्या घुमडान उलयल्यार हे म्हाका कडेन उलयतात आनी ताका उलयता स्वाम्याक हें कळटा ना आमकां स्वाम्यान रायस दिवचे रे इथे सांगेन चंदू सांगता तशी प्रितीत आमकां टिपकोन केलो पण जायना हेमकाची स्वामी आनी 12 वर्षीं गद्दाण येता म्हणून कळ्ळां मागीर सांजवेळे आयज आमचो प्रोग्राम आसा फाय सकाळी वचा आमकां बिंगड कडत जायत येतात मनान गेलो तशी हाजी प्रितीत आमकां आयकत ना तांणी आसता ती तशी आज एक सर्गीत आज व्हड एक कार्यक्रम हांगा आयिल्ले एक लक्ष्मी नारायण आमी मारलो पूजा पुरस्कार सर्वेच्यो तंत्रसारात्मक पंदरात अधिष्ठान करून तशी आज व्हड एक हवन कसं लक्ष्मी नारायण हृदय आनी हवन सर्वे करतात कित्याक करतात कसले आज आमकां एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति अघायुनिद्रियारामो मुखं पार्थ सजीवति एवं प्रवर्तितं चक्रं एशी प्रवर्तन करकाके एशी मेलारी कशी म्हणत एक प्रश्न अन्नात भवति पर्जन्यात अन्न संभव येता गीते मुखार येता तृतीयाध्याय येता ये सर्वे देवा सृष्टी ही पूरा सृष्टी देवानी सृष्टी करची त्या आपल्या कामस्य कास्पृहा देवा कसले ही सृष्टी कर कसले मेलचे आणि ना कसले मेलचे ना देवाक लीलावत्तु कैवल्यम म्हणतात कसले सृष्टी करची देवा एक पंत प्रलय निघेल खेपा प्रलय जब जाने का देवाक छान भूख लगे भूख लागल गई इथे देवा लीला तो देवा भूखे लगना तुझे क्या धने लगना देव मला देव अंगेला मृगी नहीं तो परमात्मा तक भूख लागल गई भूख लग जाने का इतनी करछो हम काय भूख लगला रे तिथे हम काय ते खमजा जाम तक आ जाऊंगा तक जाऊंगा मुचारी का कोट्टा दुगुन ये तबत तंतु दुगुन चतुर्मुख ब्रह्मेल देवा लेकिन ये खेला नका और बदला नका आगे केला थोडे करे कोरिया
ಹಂಗೆ ನಮಗೆ ಉಪ್ಪು ಸಿಕ್ಕಿದರೆ ಸೊಪ್ಪು ಸಿಕ್ಕಿದರೆ ಉಪ್ಪು ಸಿಕ್ಕುವ ಭಾಷೆ, ಸೊಪ್ಪು ಸಿಕ್ಕಿದರೆ ತುಪ್ಪ ಸಿಕ್ಕುವ ಭಾಷೆ, ತುಪ್ಪ ಸಿಕ್ಕಿದರೆ ಕೊಬ್ಬರಿ ಸಿಕ್ಕುವ ಭಾಷೆ. ಹಂಗೆಲ್ಲ ಮುಗಿದ್ದೇವು. आमका मोठा आपल्याला गेला रे भाजी मेला चांग म्हणतात. भाजी मेला भाजी आणि ती गोरचे भाजी आणि शिजाय भाजी मेला रे भाजी कुकर को काढायचं मीठ घाल भाजी रामते मीठ घाल म्हणजे तुला त्याला पैसा घाल ना. भाजी मेले भाजी मेल चाणी का कसं झालं मीठ मेला जानी थंड घालताना गवा का थोडे लौकिक थंड आणि हे थंड व्यत्यास हे थंड मेल जानी का आई दरगय दुखून मेलता थंड घालवाय दरच्या तावेता आलोचन होता मला रे देवा तू गेली मी गेला असे परिमिती असणार नाटकस देवाल असो तशी कसं झालं देवाक झालं रे आमगेला म्हणजे देवाले कुगन आम्ही देव परमात कसले किल झालं समय रे म्हणतात शास्त्र ताकीत झालं आज्ञा करा ना ब्रह्मा करा सृष्टी गौरव आणि काव्या आणि गेली की रुद्रा सृष्टी केली की अक्का सृष्टी केली की आदित्य सृष्टी केली की अक्का सृष्टी केली और आ सृष्टी करता गेलो मंगिरी देवान सृष्टी केलेली ते कसल्या रे पोट्टा बुगे विद्य वॉटर हे करतो कतरी भूक भोगची कतरी ज्याला करतो गेलं काय ही सृष्टी सांगुलेले तत्व देवा कसले नका ज्याला तो सृष्टी करेगा कित्या आम्ही बरेपणा त्यात सांगतात आधी अन्नात भवती पर्जन्य त्यातून कशी जाऊका प्रधान अन्न अद्यते अतिचिति अन्नम कित्या सर्वे ये लोक जाऊका दिलेले कलो अन्नगत प्राणाः कधी कालांतू आमकां सर्वे रक्ष मेल्यार अन्न खाय ते अन्न जावं काय जालें पावस जावं काय जालें येत जावं काय जालें मंत्र असं जालें बडा बांगलो देखून सर्वे हे पावसाक मूळ कारण कसं जालें पर्जन्य पावस त्या पावसाक मूळ कारण येते हवन ते दुखून व्हडगी आमी हे सृष्टी कोर दिल्या या सृष्टी हेतू विशेष जावं काय जालेले पात्र हवनाक ते दुखून तू हवन कोर का हवन मेल्यार देवता उद्देशेन द्रव्य त्यागः देवतान उद्देश करून द्रव्य त्याग केले देवच्या नामनस जाल्यार प्रितीन समर्पण करचे देवाक आमी सांगचे ना देवाक घे रे नाम तसन सांगनात देवाक दोन्ही आपणाक समर्पण करचे बुद्धा दित रे देवा आमी कोणी दिता म्हणटा ना सम्यक अर्पण किती आहे देवान दिले ने देवाक पायांकडे समर्पण करचे इतिहास भाषेत पळया आमी मस्त इतिहासीक मुका देवाक समर्पण देवाक दिता देवाक समर्पण करतात देवा तू स्वीकार कर काम तसे आमी द्रव्य देवाक समर्पण करतो अग्नी मिळाली देवची अग्रत्वादी अग्नी ही देव अग्र दुखून असं दुखून ताका अग्नी जलदी लौकिकांत देवाक सात अग्नी सात जीवते आम्ही ती करता सप्तास्यात म्हणता पुन्हा होती तू
देवाक दिताय काही देव घेते ते अग्नी दितरी का इंद्रा भवेता ना तर कोण कोणाक पुरा देवाक येना हविसाचे तुमच्या असेल योग्यता ना असुची शंभर देवान मात्र महादेवाक येना आसली मागीर दक्ष प्रजापती यज्ञावली मिळली तत् देवा पावयता ती तातूंत तशी जंगा एक देवान पावून व्हड एक काम लक्ष्मी नारायण उदय पावन अत्यंत सुलभ श्लोक जाल्यार अत्यंत श्रेष्ठ अर्थ तातूंत एक श्रेष्ठ अर्थ खंयचो श्री शांग्री भक्तिं हरिदासदास्यं प्रपन्न मंत्रार्थ दृढैकनिष्ठां गुरोस्तुतिर्मल भवत बुद्धिं प्रदेहि मादे परमं पदं श्री अत्यंत श्रेष्ठ श्लोक तातूंत सगळे ती लक्ष्मी नारायण हृदय मागूचे देवा म्हाका तें दी म्हूण पुरा मागतात तिगेल मागता तिगेल मागता ती कसा मिगला रे देवी तूं म्हाका देणी जाल्यार औषधस्य यदो हृदयः तू देणी जाल्यार तुमगे कीर्ती म्हाका तूं म्हाका देण काको कवलिंगूच्या प्रमाण लक्ष्मी नारायण हृदय हवन केलें म्हाका तेन दीनी मूं तातूंत एक श्लोक आसा नास्तीनि वज प्रवेशात् रमे त्वं धरणं प्रबध्ये केत्तान श्रेष्ठत्व आमी निमगिता देव देना आमगे मन ना बोर आसा आमी निमगेन बुडा देवान दिमच्या गेल्यारी आमी सांगेन उपसीक किदरे उपसीक किदरे उपसीक दुवं भाशे मनीस वायट जंतरो आगे योग्यता आमगे भितर आसा परमात्मा साक्षात ईशदेवी साक्षी साक्षात पळयता इत्या हे जन्मात यो दिल्लारी वाट जाता आमी एक उदाहरण दिलें इतन वेगळी जाता आसा आमकां तुमकां पुरा जालें न्ही कशी एक म्हणटा एक बडो ब्राह्मण खंयी पळय ब्राह्मण केन्नाय बरो खंयच्यान ज्ञानान श्रीमंत एक बड़ा ब्राह्मण जब आल होड़ बतो केलो पण देवान दिल्ल्यारी आगेचेर बिंगडतन यो केदना देवाल सेवा करता बापून श्राद्ध पावले मना मेल बापून श्राद्ध पंचानी का घरान तू कसलो वस्तू ना श्राद्ध करू पळयतच मेळना ताका कितें सासम सासू मोरकेन रायत सांगता मुखार सासम थंय सासम मेळना ताका सासमान ताणें ती केलें बापसून तागे श्रद्धा आनी ते प्रीत म्हगे घरांक येना तांदूळ ना जाल्यार ह्या श्राद्ध करता ते सासवान पिंड करून दिली देवान पळयन हिंगा देवान दुसऱ्याक सरकेली लक्ष्मी मना दिसली देवा तुम्ही कसं आता पाप तुमगे ब्राह्मण छान ब्राह्मण तो तुमगे रोड भक्त मना गेलं तो भक्ती दिल्या ताकी ती करचे हें दिल्या न्ही करचे सासूबाईन दिल्या तुम्ही छान ताका धन दिया कसा दिनच्या योग्य जायली एक कारण आणि केस बघ आगेला कोणाला ध्रुव तपस करतोच ते 6 महिने भक्तान गेले आणि हे काय पुराणांनी मिळेच ना आहार सोडलो वाय सोडलो पुरा छान जेरतो 5 वर्षां जेरतो ताके प्रारब्ध असेल पूर्वजन्मात आणि 5 महिने 6 महिने ताण तपस करून देवा करता देवानी ती केलें ताका कसलेच दिनी ताका तपसात उग्र शक्ती दिया यमदृणुदे तेन लभ्यः ते उतलेल सुलभ ज्ञान मेळना कोणाकच अनुग्रह करना आणि देवान अनुग्रह केले जाल्यार ते शाश्वत आता महादेवानी दिनचे बापास काडचे पळय मोगरी वतात
ब्रह्मांड देवाला अवतारो देशी ते ब्रह्मांड लोक दिनचे घे घे ताकत तसा लोक पळ कोण सोदिता म्हणजे यजमान सोदिता म्हणून लोक पळ ताकत तसे ध्रुवा तुम्ही दिन आदर नाका 6 महिने 5 महिने सहज चेतू त्याने मामा राव सुग आका अनुग्रह करता काय तर वच तुम्ही वत के ध्रुवाली ते दिन भारी चंद कोनु वृंदावन गार्डन मैदान आणि आपले ध्रुवा तुका गेर करता तू बाहा तू का आम्ही तू आहार घेऊन का तू कोण संगीना जेमच्या नित्य जेमच्या कोण संगीना ते फक्त आम अपेल विष्णू दुःख नाही मका हार नका मका ताण देऊ का तू वाच तू कापेनी बस पण मागची गोमाई पुन्हा मत केला सांगेन नवलुका तो यथार्थ जले ही चांगली लक्ष्मी सांगते का देवा चला ती काही अनुभव असा ज्याला विसरली घेत बा ज्याला सांगेन सहज नाही बाल पण त्यांना ममता प्रीती या पुरा चढ स्वार्थ तशी दिले बच ती हक्कात गदींच्या नाम इद्या दिल्या तो वाईट होता तुम्ही तिला दिसता देवा ते ना जायते तर तो श्राद्ध झाला तर की घरामध्ये फोन काढतस फोन काढच्या ना ताके नी दिले घरामध्ये खुशी निजली घर रवलार गेला दाना हृदय सायकल 1 वर्ष झाले श्राद्ध पहिले बघसून श्राद्ध पावले हो राजा श्राद्धा दिवस गेल्ले वर्ष म्हाका श्राद्ध असा स्मान गेल दुखून म्हाका बर झालें ते दुखून हे वर्ष आया श्राद्ध अचानक करचे गेल घेताना लक्ष्मी ग मात्या रादर आमच्या अंगवर ताण बर गेला ताका कष्ट टाका पावलो ती कथा कथेना आणि काही बर जाऊ का आत कळलं मी देव लक्ष्मीने ताका योग्यता आश्चर्य मात्र इत्या आगे तेर दसून परमात्मा पळयता कश पळयता कश करता आका दिल्यार चुकतो आणि मागता तो औषध से हो दया हा इद्या महालक्ष्मी मागचे कसन की तुगे डॉक्टर तू माका दिल्यार मात्र गो तुगेले ओकदा मो व्हॅल्यू करची कदा आता ताप पयल्या ये मेळता कसे तका डशिया सुजन कडे पळयता का ताप पयले मेळता तका आमतना व्हॅल्यू करची आमका एशिया सुजन व्हॅल्यू कळा तशीच तुगे व्हॅल्यू करता माका कष्ट येया तुगे मेरी आत वाचू काय दिले माका अनुग्रह करी गम गेदा आस्ट ते सर्वे सांगता ती उपसंहारो उपक्रम उपसंहार उपक्रमा अशी मार्ग उपसंहाराक हे सर्वे वैगो माका देव काजले दिते श्री शांती भक्ती हरिदास दास्य माका तो दे चांद तुगे जे नाही फास्ट दिन का तुगे गमना इत्या हीत भक्ती दिच्या श्रेष्ठ तिची वात नाही तिने परमात्मा नाही तिकडे देवा अविना भाव संबंध चुकोबच्या कोणाचा नाही साथ दिन भळ्या तिक कित गोंधळल्या लक्ष्मी का देवान कांडावर राखई वक्षस्थलारी आणि गई नाही वक्षस्थला दवल्या ते का विना भाव संबंध ते का तिगेल मातीत हेनु धन्यडोड मी यथमान्यडो कोटी कोटी भृत्यरलो आಟ काम करना पाद सेवे ಮಾಡುತ್ತಿಗಳು ಇದ್ಯಾ ಈಗ ಆಸದಗೊಂಡಿನ ನಿಮ್ಜೆ ಅದು ದುಡ್ಡಸ್ ಜನ್ನದಿವೆ ಆತ ಅವಳ ಸಂಚಾರ ಬರೋ ರೇಣಗೆ ದಿವ್ಯ ರೇಣಗೆತ್ತಲ ತುಗೆಲ್ಲ ಇಲ್ಲ ಅಂತಕ ಆಸದಗೊಂಡ್ नाजल दिमच्या जाय ना कचे वस्तू तुगे आस जल मात्र म्हणजे दुसऱ्या आले म्हणजे चोरी करते ती आता जलता मिळतो के ताजे स्थानात येता
ಮಾನ್ಯಳೋಳಗ್ಮಿ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳು ಇದು ಧನ್ಯತೋ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳು ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಬರುತ್ತೆ ಇದಕ್ಕೆ ಕೋಟಿ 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 ವ್ಯತ್ಯಾಸ ಗಾಯ अट्ट कामरा मी मागतो चिना देवा देवाची ती संतृप्ती कशी तीन दिल्यारी ती गेली आम्ही मागचे तू गेल्या तू एक म्हणतो भक्ती दी एक म्हणतो सांग म्हणतो कशी तू गेल नाही तुझ्या ब्रह्मा श्री शांती भक्ती हरिदासदास्यम भक्ती मात्र हरिदासदास्यम हरिदासादास्यम मुख्य प्राणालय महादेवालय सर्वालय भक्ती रोज प्रति निर्मला बहुत निर्मला हाँ म्हणजे तेव्हा मन आम्ही भक्ती करतात कित्या संकट बंदाग वेंकटरमण संकट इल्लेल्या वेंकटरमण केदनाई आमका चट्टू वाजती बळे नश्चापुर चट्टू आंग एक्स सांगले बळेरी चीड भक्तीची देवस्थान आवडतरी बाय पडतरी पुराजत ताज्या भक्ती कथा चढता तर रज जाम मार्क लिस्ट येतात प्रदक्षिण काढचे चढ हे काढचे चढ त्या काढचे बोरा भक्ती तसं भक्ती तसं भक्ती नाही भक्ती कशी जाम का यदनाय शाश्वत एक प्रकार कर खांब्या म्हणकीच निश्चला गोविंदे देवी भक्ति भवति च भगवन् ऊर्जितम निर्निमित्तां निर्व्याजा निश्चला निर्व्याज्य कसले इच्छिणते न यदि संकल्पाते कसने देवाले कर्मण्ये वादिकारेषु मा फलेषु कदाचन कर्म करू मात्र रे दुःखाधिकारो फल इच्छा विज्ञान एक भक्तान बायले एक ब्राह्मण शिक तका किस देव देता तक त्याग गजान बाईला के बा तो व्यापारी त्याग गजान काय बाईला तो विदेश आवच वत्ता फर्स्ट बाईले वत्ता तू किती जाएगा अंगार जाई धन्य बाईले वत्ता तू किती जाऊंगा कापड जाऊंगा बाईला प्रदान कर इतले दिला रे तृप्ती पारेशना आम्ही सांगते नाही त्यांनी सांगते अनेक बायले होता तिन्ही बायलेले उदाहरण मात्र तू किती जाऊंगा तुम्ही सुधार वचनेला पुरो जोता वचनता देश आंदू वर्गा आंदू नता सुरवे बायले एक भंगार देता दोन्ही बायले कापड देता तिन्ही बायले कापड भंगार येन ते पुरा काढता बरले दोघ जण निघतात का इत्या तू त्या काय निमगनी तू किती उठले दित्ता दिन कसले निमगनी तब पोळो नाम निमका नवे ते सीधा देव कशी ते पोळो तुमचताने गेले बोल तसे देवान आम्ही ती सांगता ते देवान पोळो निमचे आमका श्री शांती भक्ती हरिदासदास्यम प्रबंध मंत्राम दृढैकनिष्ठाम इत्या निर्व्याजी जामसुल भक्ती कसनेच नाही देवा तू गेले श्री विष्णू प्रेरणया श्री विष्णू इत्यर्थम देवा या सर्वे करता तू गेले प्रीती तू गेले निग्रहाक तशी मनाने मी करताय खंडित चांग तू गेले मनम बोले मांगल्य म्हणून मल्याळम सांगता ती तू गेले मन नकशी केस मन शुद्ध सके तर मन ना कोळून देवान फल दिंचे हे जन्माना दिलेली पूर्व जन्मान तुझे वासन असता नेक्स्ट जन्मात असं इत्या देव केदनाई निगेल हृदयान असे देव सर्व एकूच जीवात्म भिन्न आम्ही घेतले रसले देव एक हे आज नाही पुढे जन्मात सकस कसन केल्या कर्म ताका गो तुम्हीना आमचं कोणाकडे नका माई होत असत तळं मे यशस्वता देवा छान म्हणणं श्रद्धेन भक्तीन आम्ही केल्यावे खंडित भर करता आमकां दिसच्या पुरो देव दुःख दिता आमकां देवा आमकां दिवची आमी तुले सेवा केली देवान ते कश्टार वेळेर आमकां पावले आमकां कळा कुंदी देवान मागता हे कृष्णा युद्ध सर्वे जाले
सर्वे जन त्याचं भक्त लक्षण सर्वे जन निम्न इतके कसन जाई देवान कृष्ण युद्ध झालं राज्य प्राप्त झाली पांडवां कसन जाय देवा कुंती सांगते की मका भागवत आहेत मात्र दुःख कधी रे देवा कृष्ण निंगेत काय तक्काळावे मात्र कष्ट दी इतिहास कष्ट जाम काही राजबार मळुका इतिहास कष्ट इले वेळे रे तुम्हाला पावला कष्ट इले वेळे देव आमचे तो विश्वास आमचा सोगा हीच तो विश्वास म्हणजे समाज जगाच्या बरो आमगे समाज आमगे भितर दरकी आम्ही भितर लढायो येन ते मुरासच्या बरो देवा विषयान तमी प्रीती असा देव धर्माच विषयान प्रीती असा नामन सांगितल्यार चूक जाता कित्याक की दुसऱ्यान सांगचे मठा स्वाम्यान हायवेच्या बरो येसच्या बरो गुरु भक्ती देवर भक्ती नोडबेकंದ್ರೆ गुरु नि देवाल भक्ती पळोवंक जाल्यार थोडक्यान पळोवंक तशी आमगे समाजाक देवान संपूर्ण देवान कशी माकडे आनी तशी दिल्या तशीच आई भक्ती तशी बंगा मामाय की 12 वर्षांची आमची तशीच येमे लक्ष्मी नारायण हृदय हवन श्रेष्ठ जाम असेल तर ते आशुजान इतिहास आशुजान श्रेष्ठत्व सांगता ताका लक्ष्मी नारायणाक विशेष श्रेष्ठत्व सांगतात नवाह एकोत्तरवार विद्या नवरात्र ब्रह्मोत्सवे आशुजान तुले चुवेणम दुसा ब्रह्मोत्सव रमेल सोकेतो महोल लक्ष्मी उत्सव खेपा एकोत्र आज एक पंत म्हणचे माय दोन पंत म्हणचे पर तीन पंत म्हणचे तशी 101 पंत हसले श्रेष्ठ जाम असेल काय आश्विजान ब्रह्मोत्सव समयान अंग कसं की लक्ष्मी नारायण हृदय रे अंग देव कोण लक्ष्मी नारायण महामाया ताके प्रीत्य कशी तत्व लक्ष्मी नारायण एक श्रेष्ठ प्रीत्य आमका सर्वांगे प्रीती की लक्ष्मी बरो नारायण नका आमगे भाषे नारायण असं तो नारायण नाही लक्ष्मी नारायण तांतूय सांगता ती कसंगे विशेष जाम जसं की लक्ष्मी नारायण हृदय मात्र पाय करू गेला रे लक्ष्मी बाप्त नारायण हृदय मात्र पारायण करू गेला रे नारायण बाप्त त्यातून दोघांत संपुडीकरण रीत्या तसं श्रेष्ठ तद् आश्विजान कसुगी देवालय सानिध्य अभिवृद्धी देवस्थान आणि करचडीचे देवाल गल वृत्ती जामका आणि आमगे दोष कसले असले ते वृत्ती जामका पूजा विधान जाव्या नाले कचे रूपार दोष असते वृत्ती जामका त्याच्या खातीर सारकी कुठले दिवस बंगारा मामा येदवळे अंग लक्ष्मी नारायण 1000 पंत नवरे सहस्रपंत पारायण करतात श्याम सांगितले की आपुती देव आज देवाल संतृप्ति प्रीति पात्र जन केल्या ते वेळे इतिहा आमच्या देवदाकांचे स्थान जाऊन का म्हणून सांगून दोन स्वाम्या घ्या पूर्ण प्रीती स्वागत केल्या देवान परमात्मान व्यासरूप नरसिंहान तशी लक्ष्मी नारायणान प्रीती स्वीकार कर त्याचे उद्देशान केल्या की कसले रूपार असले आमगेल निमित्त नाला आमगेल मागड्याल निमित्त नाला जे प्रकाराचे चढ झाले नसलेले हे क्षेत्रात महात्म्या पूर्ण ज्यांचे दिशेने केले नसलेले तर देवाने वृत्ती करून विशेष देवा सानिध्य अभिवृद्धी करून विशेष आणि काही जरी मस्त बरेपणाच्या मस्त कलाभिवृद्धी काम इत्यादी मस्त जमचे जवळ आणि काही जरी विशेष देवान अभिवृद्धी करून क्षेत्राचे महात्म्य विशेष वृद्धी करून कुलाविनी दर्शन केलेलं मात्रान त्यांना खंच रूपार इच्छासे की ती इच्छा परिपूर्ण करून देवान दी विशेष देवाल सेवा देव धर्माची सेवा करची कशी भाग्य आमच्या समाजात दिमका विशेष ज्या कुलाविनी दिमका म्हणून व्यासरूप नरसिंहानी कशी लक्ष्मी नारायणाली पण हा प्रार्थना करून बोलो बलरामाय की जय बोलो बलरामाय चुरनारविंद गोविंदा महामाय चुरनार
ಮತ್ತೆ ವಾಟ್ಸೋಣ್ರಪ್ಪ అది వాట్స్ साहिने नमो वै षोडवाय प्रमहे समे कामान् कामुकाय योगामेश्वरो वै षोडोदधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं महाराजं स्नेह होडे कथाका स्थान मान गौरव सजलनी शिव धर्म संचे शुर्वेम चानिक अंगेम जाने यज्ञावले साधारण कोणे ग्रहस्थांग बडम माणसांकडून काय शिकवता ते शिकवता आणि कसले कोणे कसले सांगते बडम मान अनुभव त्याचे वर्तुकी त्याच्या घरात मस्त देव धर्म टाकेता देवतांनी स्वामीचे आशीर्वाद राणीचे प्रसाद सर्व कुला बर देतात बरे कामजम देशी करेता तू काय झाले विशेष बर करून देता आशीर्वाद मामाया चरणारविंद के गोविंद गोविंद बिझनेस ಎಲ್ಲರಿ ದೇವ ಧರ್ಮ म्हणजे प्रधान ತಂದು ಬಡ ಮಾಂಪಿला प्रधान कोणाही बड मामा कसले कष्ट असतात सांगून आला नाही तो करतो मला त्याची कष्ट बँगलोर असते मस्तकडे फॅक्टरी असते आणि त्यांचं व्यासोपास द्वारा प्रतिबंधी उपासनामध्ये सहोदर संगे त्यांना घेऊन इथले असो त्यांना घेऊन 29 वर्ष काशी प्रयाग
आणि मी हरिद्वार आहोत काय गेले आता गेला आणू भारी किती दूर असेल जगन्नाथ कामातच जगन्नाथ कामाला देव दोष आमक तक सोड घालून जायना कळवतो का विद्यात राहा शिराली विद्यात माझ्या लहान पुस्तकाली शिकली आम्ही सूर्यपाठ झाले या करते पुस्तकाली नाही परम गुरु की